जपानमध्ये त्सुनामीचा कहर, 16 भागांमध्ये हाहाकार, रशियातही भूकंप. जपान सरकारनं 16 समुद्रकिनारी भागांमध्ये त्सुनामीचा अलर्ट जारी केला आहे. स्थानिक प्रशासन नागरिकांना समुद्र किनाऱ्यांपासून दूर राहण्याचं आवाहन करत आहे. याचवेळी रशियामध्येही भूकंपाचे झटके जाणवले असून दोन्ही घटनांमध्ये कोणता संबंध आहे का याचा तपास शास्त्रज्ञांकडून सुरू आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार त्सुनामीच्या आणखी लाटा येऊ शकतात. नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि अधिकृत घोषणांचं पालन करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.